नमस्कार. आज आपण पालक पनीर बनवणार आहोत. त्यासाठी मी एक जोडी पालक घेतलेला आहे इथे आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या 7 ते 8 आणि जिरे याचा ठेचा करून घेणार आहोत आपण. आणि इथे पाव किलो पनीर घेतलेलं आहे. आता पालक आपण उकडायला ठेवणार आहोत. मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यात मी आता पालक टाकते. आपल्याला जास्त उकळा घ्यायचा नाही आहे याला. पालक स्वच्छ धुवून घेतलाय मी आधीच. हे पहा, पाणी माझं गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून याला नितळून घेते आणि गार झाले की आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. हे पहा, मी गार पाण्यात लगेच त्याला घातलेलं आहे. गरम पाण्यातून काढून गार पाण्यात घालायचं म्हणजे याचा कलर पण चेंज होत नाही. आणि मग हे थंड झाले की आपण याला मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. याची फाईन पेस्ट तयार करायची आहे. हे पहा, कशी फाईन पेस्ट तयार झालेली आहे आपली. आता आपण फोडणी घालायला घेऊ. गॅस पेटवलाय, कढई तापली माझी. आता इथे मी 2 चमचे तेल घालते आणि बटर पण घालते. तुम्ही कुठलंही एक वापरू शकता. बटर मेल्ट झाले की आपण त्यात बाकीचं साहित्य टाकणार आहोत. अर्धा चमचा जिरे टाकते मी इथे. ठेचलेला लसूण बारीक चॉप केलेला आहे हा. यातच लगेच आपल्याला मगाशी वाटलेला आपण हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहोत. मी 1 ते 1.5 चमचाच टाकते. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. पाच मिनिट याला परतून घेणार आहोत. ठेचा माझा परतून झालाय. आता आपण या पालकाची पेस्ट टाकणार आहोत. याला तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. कुणाला पातळ हवी असते, कुणाला घट्ट हवी असते. त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. लईच पातळ जर झाली तर छान नाही लागणार. चवीनुसार मीठ टाकणार आहोत यात आपण आता. आता यात आपण पनीर क्यूब टाकून घेणार आहोत आणि 5 मिनिटं शिजत ठेवायचे. नंतर लगेच गॅस बंद करायचा. पालक पनीरची भाजी आपली खाण्यासाठी तयार. याच्याबरोबर तुम्ही रुमाली रोटी, तंदूर रोटी किंवा चपाती, फुलका, जिरा राईस कशाबरोबरही खाऊ शकता. आता मी यात पनीर टाकते
पनीरचे मी या पद्धतीने तुकडे केलेले आहेत. तुम्हाला हवे तसे करू शकता तुम्ही. पाच मिनिटांनंतर ही भाजी आपल्याला खाण्यासाठी तयार. धन्यवाद. हे पहा भाजीला उकळा आलेला आहे. आता मी गॅस बंद करते. आपली भाजी तयार आहे खायला. धन्यवाद. इथे मी पनीर खिसून टाकते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही क्रीम टाकू शकता, फ्रेश ताजी क्रीम.